असे फ्राय झालेले आहेत. हे बघा, आता आपण तिखट टाकलेलं आहे. तेव्हा तिखट टाकून आता मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे आणि हे शेंगदाण्याचं कूट असं परत मिक्स करून घ्यायचं खाली. त्यानंतर मग ते कढईमध्ये टाकायचं. ते बघा, आता आपण कढईमध्ये टाकतोय शाबू आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स केलेलं मिक्सर. आता हे टाकल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं सगळ्या चारही बाजूने.